आणि त्याचं वय वगैरे कसं ठरवतं तुम्ही? वय त्यांच्या दातावरनं त्यांचं वय समजतं. तोंडावरनं सगळ्या म्हशी जाफर म्हाताऱ्याच दिसतात, पण त्यांचं जे दात आहेत दातावरनं त्यांचं एक्झॅक्ट वय समजतं. आता तुम्ही जर नोकरी केली असती आणि हा व्यवसाय आता करताय, तर तुम्हाला काय वाटतं की ह्या व्यवसायामध्ये जास्त पैसे भेटले असते का नोकरीमध्ये? नाही, नोकरीचं जे काम आहे, नोकरीमध्ये पैसा पण तेवढे कष्ट घेतात त्या प्रमाणामध्ये पैसा देत नाहीत. इथं आपण जेवढे जास्त कष्ट करू तेवढा पैसा आपल्याला जास्त मिळणार आहे. बरं, तर तुम्ही आता सध्या किती कमवता मग ह्या व्यवसायात? मी या व्यवसायामध्ये महिन्याकाठी माझा टोटल बिझनेसमधनं मला 2,52,000 रुपये येतात. त्यातनं माझा कमीत कमी 1,52,000 रुपये भैयाचा खर्च, वैरणीचा खर्च आणि रतिबाचा खर्च टोटल मायनस करून मला महिन्याकाठी 1,00,000 रुपये त्यातनं शिल्लक राहतात. वर्षाचे 12 लाख रुपये मला शिल्लक राहतात. वर्षाला 12 लाख रुपये तुम्ही या व्यवसायातून कमवता.